म्हणून तू केलेलं कर्म माझ्यासाठी चांगलं आहे. नाथबाबांचे विचार आहेत. अजून एकानं विडा उचलला, नाथबाबांचं शांती ब्रह्मपद खोटं ठरवायचं. मग काय केलं? नाथबाबांचं पद खोटं ठरवायचं म्हणून काय केलं? एका गावातल्या माणसानं सुपारी उचलली, विडा उचलला. आता असतं ना, एखादा माणूस जर चांगलं काम करायला निघाला तर ते सगळ्यांना आवडतं का? हा, किती का चांगलं काम करत नाही, चांगलं म्हणणारे असतात पण वाईट म्हणणाऱ्यांचीही कमी नसते. बरोबर आहे की नाही? आणि लोके आयराणी भाषा मा सांगा ना म्हणते तोंड चाळी जायचे. समजा तुमले मन भाषा. हा, कारण आज ना कीर्तनकार प्युअर खानदेशी मना देखावर जाऊ नका. अहो गैराबारी दिकराय ना याली आयराणी येसू येईन का? अजिबात बरं मारावू नका. राहतो वृंदावन मध्ये, युपी मध्ये, पण प्युअर खानदेशी. आणि तुम्हाला तर आवडतच असेल, कारण आमचे बापू साहेब मला नेहमी म्हणतात, शिरसमणीकर बाबा तुम्ही कीर्तन मायरानी बोलाशिवाय ऐकायला मजाच येत नाही म्हणे कीर्तन. म्हणून मी कीर्तन मध्ये आयराणी बोलतो. त्याचं कारणही आहे, प्रत्येक माणसाला त्याच्या मातृभाषेचा स्वाभिमान असला पाहिजे आणि मला माझ्या मातृभाषेचा आहे. आयराणी बोलतो जास्त करून. पण आयराणी बोलतो ती बी खपाल पाहिजे, जटे माल खपत तडे जिकाल पाहिजे, नाही ते हात टोपलं घरी असं. बरोबर आहे की नाही? मी तिकडे गेलतो कीर्तनाला, घाटावर कीर्तनाला गेलो आणि बराच विनोद आयराणी माकारात. त्या मन टोन्नीकडे टकटक देत कीर्तन सरी घेत्या. बाबा लोक सांगत मला, बाबा कीर्तन लय भारी केलं म्हणले तुम्ही, पण ते मध्ये मध्ये कोणची भाषा बोलत होते आम्हाला कळतच नव्हतं. म्हणतो बापरे, मी बिनकाम ना 12,000 राहतो म्हणतो, उत्पन्न काही नाही. बऱ्याच ठिकाणी उलट नाही का, म्हणून विचारून घेतलेलं बरं. आता एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो, मारवाडी काकाकडे पिशवी ठेवली. पिशवी ठेवल्याच्या नंतर ती मारवाडी काकून चहा आणला दादा. बापूसाहेब चहा आणला, चहा एवढा भारी होता. बापूसाहेब चहा एवढा भारी होता. म्हणता आई मायनी चहा जर इतका भारी बनायला ते जेवण लई भारी भेटेन बुवा. त्या मायने चहा आधी ना चहा एवढा टेस्टी होता, म्हणतो जेवण लई भारी बनेन रे बुवा. पण त्या काकून त्या काकाला सांगा, मारवाडी काकाला म्हणे महाराजले विचारा ना जेवणले काय बनावं नाही. त्या काकाने मला त्यांच्या भाषेत विचारलं, मारवाडी भाषेत. म्हणे बाबा म्हणलं काय? म्हणे सोगरो खावा नाही का पलको. मी म्हणतो आई पलको जर हलकट तिकच सोगरो सांगेल, आणि मला सोगरो बी समजे नाही, पलको बी समजे. बसलो पण रात्री जेवायला, रात्री जेवायला बसलो तो भाऊ ताजा ताजा डाळ भात खाय, मला भाषे वागरीच ना काला ठीक आहे. मी नाही म्हणू सोगरून काकू करी आग्रो म्हणतो. बऱ्याच ठिकाणी माणूस फसतो, म्हणून विचारून घेतलेलं बरं तुम्हाला आयराणी जमते का? विठ्ठल एका माणसाने विडा उचलला, नाथबाबांचं हे पद खोटं ठरलं पाहिजे म्हणून. ऐका ना, माणूस घरात चप्पल घालून शिरला, ज्याला नाथबाबांना राग आणून द्यायचा होता, पायात चप्पल होते तसाच घरात शिरला, नुसता घरात नाही देवाऱ्यापर्यंत पोहोचला. नाथबाबा बघतच होते. नाथबाबांनी उलट का त्याला म्हटलं, राजा तुझ्या पायाला घाण नाही ना लागली? म्हणे चप्पल राहू दे पायात. अरे म्हणले कसला माणूस आहे, माणसाला रागच येईना. मग बसायला आसन दिलं त्या माणसाला आणि स्वतःच्या पत्नीला आवाज दिला. नाथबाबांच्या पत्नीचं नाव काय होतं माया? एकनाथ महाराज. बायकोचं नाव काय होतं? काय होतं नाथबाबाच्या बायकोचं नाव? काय होतं? कोण जाणतो? आणि आपले जर माहित राहते तुला कसा लावतो खरंय तुम नवी. नाथबाबाच्या पत्नीचं नाव होतं गिरजाई. पत्नीला सांगितलं, गिरजे अगं अतिथी देव बाबा, आपल्याकडे येणारा अतिथी त्याला काहीतरी भोजन झालं पाहिजे, काहीतरी स्वयंपाक लावा. गिरजाई म्हणते धनी काळजी करू नका, स्वयंपाकाला बसते. गिरजाईनं स्वयंपाक करायला सुरुवात केली. स्वयंपाक करते गिरजाई. जेवण वगैरे तयार झालं, हात धुवायला पाणी दिलं, आसन वगैरे टाकलं. आता या माणसाच्या लक्षात आलं, बापा आपण इथं काय करायला आलतो? हे लोक तर लईच पाहुणे पैसारखा सत्कार करायला लागले. आता मी विडा उचललाय की नाथबाबांना राग आणायला पाहिजे, आणि नाथबाबा तर मला जेवायला जेव वाढताय, काय करावं? जेवणाला बसलेले नाथबाबा सोबत ते दादा, आणि नेमकं गिरजाई जेव वाढत होती. महाराज जेव वाढत असताना गिरजाईच्या पाठीवर जाऊन बसला हा माणूस. कशासाठी? फक्त नाथबाबांना राग आला पाहिजे. कोणाच्या पाठीवर?
गिरजाईच्या पाठीवर जाऊन बसला. हे नाथ बाबा बघत होते. कितला राग यायला पाहिजे होता नाथ बाबाने. आपल्या बाईच्या पाठीवर दुसरा माणूस बसतोय, साधा राग राहील का हो जी भाऊ? आपला सारखा माणूस एक बुकामा मुका कर दे. हा, पण नाथ बाबानं सांगितलं, गिरजे तुझ्या पाठीवर लेकरू मोठ्याचं बसलंय, पडायला नको, जर पडलं तर त्याला लागल. काय सांगितलं? गिरजे श्रीमंताचं पोरग आहे, तुझ्या पाठीवर बसलेलं, जर पडलं तर त्याला लागल म्हणले. ती माय बी तेवढीच नम्र होती बरं. त्या मायने सुद्धा काय सांगितलं, धनी काळजी करू नका हो, काळजी करू नका. 4 लेकरं वागवायची सवय आहे म्हणले मला, पडू देत नाही लेकाला. काय विचार असतील नाही का? संत पुढे सरले, ज्यांचं नाव आज अजरामर झालं. स्वाभिमानाने आपण संतांची नावं घेतो, पण संतांच्या मागे त्याच्या पत्नींचा सुद्धा तेवढा सपोर्ट होता. आणि माणूस सक्सेस होतो ना, त्याच्या मागे बाईचाही मोठा हात असतो, तरच माणूस सक्सेस होतो. काय म्हणतात तुमचं? पटिके बाबाले बास म्हणे, आता आवरीले म्हणे, जे विठ्ठल करते म्हणे. म्हणजे 11 जमा होय ना तो आपला. आता पुढे नवीन सुरुवात आहे कमवाने. ऐका ना, जय श्री राधे. जीवनामध्ये जो माणूस सक्सेस झाला त्याच्या मागे पत्नीचा खूप मोठा हात असतो. काय मत आहे तुमचं? काही लोक विरोध करतील, पण मी महिलांच्या बाजू घेऊन लई बोलतो बरं का. त्याचं कारण आहे, नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान, जिस नारी के पेट से जन्म लेते हैं प्रभु राम भक्त हनुमान, विठ्ठल विठ्ठल. सपोर्ट केला नाही तो पुढे जाऊ शकत नाही. बापूसाहेब काय मत आहे तुमचं? बरोबर आहे ना? बाईने एका ठिकाणी बरं का, नवरा बायकोची थोडी चर्चा चालू होती, संवाद चालू होता. पत्नी सांगत होती, तुमच्या जीवनामध्ये मी तुम्हाला सक्सेस केले, माझ्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. माणूस जरा तालुका लेवलचा होता, पुढारी होता. तो म्हणे, तू मला शिकवतेस का? अगं पूर्ण तालुका माझा ऐकतो, मी जिथं सांगितलं लोक तिथं मतदान करतात. गावातली जाऊ दे, तालुक्यातली लोक मला ऐकतात. तुझी काय गोष्ट करते? बायको म्हणते, बट तालुकाने जिल्हा का तुम्हाला ऐकेना, पण मनाशिवाय तुम्ही सक्सेस नाही. हा म्हणे, येडी वहिनी का? बाई म्हणे, मग लिहूत परीक्षा. म्हणे चालेल. गावातच निवड चालू होती. भाऊ जोरात भाषण देत होता, आमचे आमदार असे, आमचे आमदार तसे, मी तुम्हाला आमच्या आमदारांकडनं संडासे मंजूर करून आणन, तुम्हाला काय ते समाज मंदिर बनवून मंजूर करून आणेल, तुमच्या गावातले रस्ते बनवून टाकेल. हो, याचं जोरात फॉर्म मध्ये भाषण चालू होतं. भाषण करायला काय आहे गैर का? आमना दोंडाचा मेघ होता. नाही सांगेल सुद्धा नाही घेऊन आता दादा सलाईनी बाटली लायले, मग गरज पडत नाही बरं. पण कीर्तन ऐकायला आटलं गुण उन्हात, त्या नुसता उन्हात नाही सांगतात माडवी घालली अशी. हा, फक्त ऐकणारा तेवढा सुधने पाहिजे. सांगायला बसेल. पण काय काय ठिकाणी कीर्तन जाऊ दे, कीर्तन कारण पिढ्यान पिढ्या कपी घ्या, तरी लोक माळा टाकतात नाही. बोलू नका दादा. हो, कटका परसाद आम्ही गावान बाहेर नाही गेले तरी दादा, आधी बी कटका सरत नाही तुम्हाला. काय गरज? जोरात भाषण करत होता. भाषण करायला लोक हाय काही करतच नाही. बोलाले आमना गाव माहीत बघत होता, बघत असा जोर जोर मागून येतो त्या दिवशी. म्हणजे मला त्यांना खोटं नाही ठरवायचं बरं का, ते कदाचित ते खरंही असू शकतं त्यांचं, ज्याची त्याची भक्ती असते. तो भाऊ जोर जोर मागून राहता आणि सांगी राहता, आताल बांधू पाताल बांधू, नदी बांधू नाला बांधू. बघत मी बायको म्हणे घर माणीस मोरी पड झाली ती भितड बांध म्हणे. नदी नाला कसा बांधायचा? मोरी 3 वरी जाय पडेली, तिने भितड बांधाय राहणे. तो आताल नि पाताल नि लोटीचे काय येडा करत बटस म्हणे. बोल आमचे पाटील सर पण आमचे वाकड जेवून आलेले आहेत बरं का, मी विसरलो सर, सॉरी. त्यांच्यासोबत आलेले सगळे भाविक भक्त. आता बोलू नका. बोलायला तो माणूस काय हायगे करत होता का? आमदाराचा प्रचार करतो म्हणले, तुम्हाला जे पाहिजे ते काम मी करून देईल. आमदार आपला जवळचा मित्र पण एकदा आमच्या माणसाला निवडून द्या, सगळी कामं तुमची होतील. जोरात भाषण चालू होतं. आणि त्याच्या बायकोनं 7-8 वर्षाच्या पोराला सांगितलं म्हणे, बाड्या
म्हणे काय म्हणे तुन बाप भाषण कराय ना म्हणे हा मग फक्त तटे जाईल तुन बापले सांग मम्मीने पुरण वाटाल बोलाव हा 7-8 वर्ष ना पोरे घ्या भाऊ फॉर्म भाषण दिलांता पोरगा म्हणे पप्पा अरे ओ पप्पा तू शांत बसणार आहे नाही रे भाऊ मन मानतो पुरण वाटाल बोलाव काय इज्जत झाली रे तू हा अरे मी काय बडाया मार राहणार तू पुरण वाटाल बोलाय राहणार बाडेव तू शिवत नाही रे लवकर बोलाव म्हणे मन मानतो पुरण वाटाले रागा रागा घरात गेला बायकोर राग करायला लागला का ग तुला कळतंय का काय अक्कल आहे का म्हणे काय अगं मी एवढ्या जोरात भाषण देत होतो तू तिथं पुरण वाटाय बोलवते म्हणले मला बाईनं सांगितलं म्हणे त्यांनी कुठे चालू आहे पत्ता ठेवणारच ना भैया आता नाही ना भाऊ आपण संघाची एवढ्या लोकांमध्ये मी जोरात भाषण देत होतो पूर्ण इज्जत घालवली म्हणले तू बाई म्हणे मी सांगत होता ना मी ठरावते तुम्ही इज्जत वाढवू शकत नाही मी ठरावते घटाडू शकत मी ठरवलं तर इज्जत वाढवूही शकते मी ठरवलं तर इज्जत घालवूही शकते म्हणे आता जे जाय ते बरंच आहे पण आता इज्जत ही काही जरी राखीले म्हणे बाई बाहेर आली लोक सगळे बघत होते भाऊ का माय बाईले मारीन गो असं सगळे त्याच्या घराच्या समोर गर्दी उभी होती बाई बाहेर आली लोकांना सांगायला लागली म्हणे गैरसमज करू नका तुमले काय वाटणार मी मन मालकले काय पुरण वाटाल बोलाव का म्हणे मग मना माणूस आमदारना चांगला कार्यकर्ता शे गावना लोकच ना गोड तोंड करा ना शे मी पुरण वाटी ठेवले मन माणूसले इथलं सांगा की पुरण वाटी द्या भो गोड तोंड कर द्या गावना लोकच बाईने जर ठरवलं विकूही शकते आणि ठरवलं तर राखूही शकते अशी नाथबाबांच्या पत्नीनं शांतता दाखवावी आणि सांगावं धनी काळजी करू नका हो असली 4-4 पोरं लहान मला वागवायची सवय असं नाथबाबांची पत्नी म्हणते आणि ते परिवारातले नाथबाबा या अभंगातून तुम्हा आपल्याला भगवंताला आवडणारे प्रकार सांगतात पण ते कसे तत्पूर्वी भजन करा विठ्ठल लहान सवय काढून टाकले आपण टीव्ही बघायची पोरांना त्यांच्या हातात रिमोट असतं ते जाहिराती बघतात पाया पडून माफी मागून मी नेहमी कीर्तनातून बोलतो बरं का हो माया बहिणींच्या पाया पडून माफी मागून बोलले तुम्ही रिमोट हातात येतात टीव्ही बघण्यामध्ये ते जाहिराती येतात बापूसाहेब त्या जाहिरातींमध्ये त्यांना उघडी नागडी चित्र बघायची सवय पडून जाते ना त्यातले असा झाकेल झुकेल बोवा पटतच नाही त्या उठबटच करत हा खरंय सर बरोबर आहे ना आपू सांगू का त्याच ना डोका बी कितला चालतील मग डोकं बी त्याच ना चालत नाही हा बरे अजून म्हणा चालू आहे ना त्याचा डोका बी चालतच नाही कारण डोकं चालासाठी बी चांगलं खाना पडत यासले शाळा मा बी खिचडी घर बी खिचडी त्याच ना डोकं कितलं चालू शाळा मा बी खिचडीच राहत घर बी खिचडीच राहतले आणि आई माया सकाळी मोठी तईच नाही सकाळी मा डबा मा खिचडीच भरते त्याला चांगलं खावायला भेटत नाही त्याचं कितलं डोकं चालवशी विठ्ठल साधकांनी सांगितलं नाथ बाबा आम्हाला भगवंताच्या जवळ जायचंय पण भगवंताला आवडेल ते करावं लागेल मग भगवंताला काय आवडेल ते सांगा ना नाथ बाबा सांगतात जर देवाच्या जवळ जायचं असेल तर देवाला आवडणारे प्रकार तुम्हाला करायचे मग साधकांनी सांगितलं बाबा ओ देवाला काय आवडतं तेवढं सांगा ना आम्हाला तर माझ्या नाथ बाबांनी सांगितलं देवाला काय आवडतं ऐकायचं का तुम्ही करणार आहात म्हणले हो तुम्ही सुरुवात करा सांगायला माझ्या नाथ बाबांनी सांगितलं जर देवाला आवडणारे प्रकार करायचे असतील तर पहिला प्रकार सांगतात माझे नाथ बाबा अभंगाच्या प्रथम नामचिंतन का महाराज रात्रंदिवस नामचिंतन केल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होईल का नाथ बाबा म्हणतात नक्कीच होईल फक्त तुम्ही अंतःकरणापासून त्याला हाक मारा तो नक्कीच तुमच्या संकटात धावून येतो म्हणे खरंच भगवंताला आवडणारे प्रकार नामचिंतन आहे हो मग एखाद्या भक्ताचं उदाहरण सांगता येईल का भरपूर भक्त सांगता येतील पण मी साधा आणि सोप्या भाषेमध्ये चिंतन मांडण्याचा प्रयत्न करतो की लोकांना कळलं पाहिजे समजलं पाहिजे अंतःकरणापासून भक्ती करणारी हो जी माया तिचं नाव आहे शबरी मी नेहमी शबरी मातेचं उदाहरण देतो शबरी मातेने भगवंताची प्राप्ती करून घेतली विश्वास ठेवला गुरुजींवर आता लक्षपूर्वक ऐका शबरी होती शबरीला बापाला विचारलं बाबा एवढे बकरे बांधून ठेवले कशासाठी बेटा शबरी तुझं लग्न करायचं तुझ्या लग्नाची पंगत द्यायची तेवढ्यासाठी बकरे बांधून ठेवले बाबा एवढे बकरे बांधून ठेवले माझ्या लग्नाची पंगत देण्यासाठी म्हणले हो बेटा आणि बाबा मला जर का लग्न करायचं असेल तर एवढे जनावर मरणारच म्हणले हो बेटा शबरीनं बापाला काय नाही सांगितलं घरातून पड काढली लक्षपूर्वक ऐका
शबरीला घरातून पळ काढली. शबरी म्हणते जर एवढे जनावर मरत असतील मला लग्नच नाही करायचं. शबरीनं पळ काढली घरातून, महाराज जाऊन अरण्यात बसली. अशा जागी लपून बसली की शबरीला माहिती होतं माझा बाप शबरराजा आहे. शबरराजाचे भरपूर शिपाई आहेत, मला कुठेही शोधतील, मी कशीही सापडून घेतील मला. म्हणून अशा ठिकाणी जाऊन बसायचं की जिथं मी सापडली नाही पाहिजे, यांना दिसली नाही पाहिजे. आणि असं ठिकाण कोणचं होतो, कारण ते राजाचे शिपाई होते, कुठेही शोधलं असतं. पण शबरी लपली. काही लोक मान्य करत नाही, पण शबरी एक जनावर मेलेल्या हत्तीच्या जवळ जाऊन बसली. कारण जनावर मेल्याच्या नंतर त्याचा घाण वास येतो. त्या वासच्या अर्धा किलोमीटर पर्यंत लोक पोहोचू शकत नाही. म्हणून शबरी तिथं जाऊन बसली. सगळे शिपाई इकडे तिकडे शोधतात, शबरी कोणाच्या हाती लागली नाही. सगळे शिपाई मार्गस्थ झाले, घरी निघून गेले. शबरीने मार्ग धरला अरण्याचा. अरण्यामध्ये गेल्याच्या नंतर एक साधूची कुटिया होती. त्या कुटियाच्या जवळ शबरी राहायला लागली. शबरी साधूच्या कुटियाजवळ राहते, रोज सडा रांगोळी करते, चोरून बर का, लपून पूजा करते साधूची. लक्षपूर्वक आहे का, लपून पूजा करते. करतय कोण, सडा रांगोळी करणारा व्यक्ती कोण असेल. पहाटे सुटले गुरुजी. शबरीनं सडा रांगोळी केली, तुळशीला पाणी घातलं आणि शबरी निघत होती तोपर्यंत गुरुजींनी बघितलं आणि गुरुजींनी सांगितलं, बेटा थांब. कोणाच म्हणले तू? म्हणले मी शबर राजाची मुलगी शबरी. बेटा काय करते? म्हणले काय नाही, बकऱ्यांची दावण बांधली होती. बकऱ्यांची दावण बांधली होती. मी बापाला विचारलं, बाबा एवढे बकरे काऊन बांधून ठेवले? बापानं सांगितलं, बेटा तुझं लग्न करायचं आणि तुझ्या लग्नाची पंगत द्यायची म्हणून एवढे जनावर बांधून ठेवले. मी मनातच ठरवलं, जर माझ्या लग्नासाठी एवढे जनावर मरत असतील तर मला लग्नच नाही करायचं. माझ्या शबरीनं मार्ग धरलेला. म्हणले बाबा तेव्हापासून मी घरात त्याग केला आणि इथंच तुमची सेवा करते. तुम्हाला दिसत नव्हती बाबा, चोरून तुमची सेवा करत होती. वा बेटा, तू गुरु भक्तीमध्ये हो सक्सेस झाली, यशस्वी झाली. शबरी आता नित्यदेव गुरुदेवांची सेवा करते. एके दिवशी प्रसंग आला. गुरुजींनी सांगितलं, शबरी बेटा मला जावं लागतंय ग, मला भगवंताचा निरोप आलाय, मला देवाच्याकडे जायचंय. भगवंताचा मला संदेश आलेला आणि मला निघावं लागतंय. शबरीनं सांगितलं, गुरुजी तुमच्या भरोश्यावर तुमच्या विश्वासावर इथं राहत होती. एवढ्या अरण्यामध्ये मायबापांचा त्याग करून आली. तुम्हीच माझे मायबाप होते आणि तुम्ही मला सोडून चाललात. गुरुजी मी कोणाच्या भरोश्यावर कोणाच्या विश्वासावर एवढ्या अरण्यात राहायचं? गुरुजींनी सांगितलं, बेटा काळजी करू नको शबरी, मी जरी तुला सोडून जातोय ना, पर ऐक शबरी, मी तुला सोडून जातोय ना, काळजी करू नको. इथं दुसरा कोणता पुरुष येणार नाही. जो पण येईल ना तो फक्त जगाचा मालकच तुझ्यापर्यंत येईल. गुरुजींच्या शब्दावर विश्वास होता शबरीचा. वयाची 80-82 वर्षाची होईपर्यंत वाट बघते की कधी जगाचा मालक येतो. कारण गुरुजींनी सांगितलंय जगाचा मालक येईल. बस अंतःकरणापासून फक्त देवाचा दावा. भाई कब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. आज मेले शबरी वाट बघत होती. जगाचा मालक समोर आहे. आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे दादा. साधू संत आणि भगवंत. काय सांगतो? साधू संत आणि भगवंत आल्याच्या नंतर त्यांचं पद्य पूजन केलं पाहिजे, पायाची पूजा केली गेली पाहिजे, पाय धुतले गेले पाहिजे. शबरीच्या डोक्यात आलं, बाई आपल्याकडे जगाचा मालक आलेला. डोळ्यातून घडाघडा अश्रू वाहत होते. अश्रू डोळ्यांवर पडत होते, पायांवर पडत होते प्रभू रामचंद्रांच्या. आणि लखनजीनं बघितलं आणि लखनजीनं आईला विचारलं, आई साहेब तुमचं रडण्याचं कारण काय आहे? तेव्हा शबरी मातेनं सांगितलं, लक्ष्मणा बेटा ऐक ना, खरं सांगू का, रडण्याचं कारण असं आहे, लहानपणापासून आई वडिलांचा त्याग केला, संसाराचा त्याग केला. बापानं बकरं मारायचं ठरवलं होतं लग्नामध्ये पंगत देण्यासाठी. मला वाटलं की जनावर मेले नाही पाहिजे. लहानपणापासून घराचा त्याग केला, अरण्यात राहते. मला पाणी प्यायला भांड नाही, या जेवण करायला काही पात्र नाही माझ्याकडे. पण जगाचा मालक समोर देवाचे पाय धुतले पाहिजे, पण देवाचे पाय धुण्यासाठी माझ्याकडे पात्र नाही. या लक्षपूर्वक आहे का? जगाचा मालक माझ्या कुटियाच्या समोर आहे, त्याचे पाय धुण्यासाठी माझ्याकडे पात्र नाही. लखनजीनं गोड उत्तर दिलाय, साहेब
जगाचा मालक तुझ्या कुटियाच्या समोर आहे, तुझ्याकडे पात्र नाही आहे. पण ऐका ना, तुमची पात्रता एवढी आहे की जगाचा मालक तुमच्या दारात आहे. काय सांगितलं? तुमच्याकडे पात्र नाही आहे, पण पात्रता एवढी आहे की जगाचा मालक तुमच्या दाराच्या समोर आहे. अजून काय पाहिजे? पण शबरीनं काय केलं? रात्रंदिवस गुरुजींच्या शब्दावर विश्वास आणि अंतकरणापासून सर फक्त भजन केलं. गुरुजी काय केलं? अंतकरणापासून देवाचा धावा केला. किती मोठा त्याग हो! रात्रंदिवस नामचिंतन सांगतोय. किती मोठा त्याग! बापानं बकरांची दावण बांधून ठेवली. शबरीला विचारलं, शबरीनं विचारलं, बाबा एवढे बकरे का बर? म्हणे बेटा तू लगीन करणं शेतून लगीननी पंगत देवासाठी. शबरी म्हणे एवढा जनावरी जर मरतच होते मला लगीनच करणं नाही. कोण सांगे असं? शबरी. आता तुम्ही बोलत राहा. एवढा जनावरी जर मरतच होते मला लगीनच करणं नाही. कोण सांगे? शबरी. म्हणजे जनावर मरायला नाही पाहिजे व मटण मासा खाऊ नये. कोणले समजणं? शबरीले. शबरी कोण होती? म्हणजे आई खाऊ नये. कोणले समजणं? जातीनं कोण होती शबरी? म्हणजे मटण मासा खाऊ नये बिल्लीले समजणं बा. हा, मटण मासा खाऊ नये कोणले समजणं? बिलिनले. आणि आपला चांगला जात ना सांगतास मालकाने ठेचा मा काळ्या टाकाशिवाय ठेचा असा वाटते. तुला फाशी लिवली जीव करत का रे? ठेचा मा काळ्या टाकाशिवाय ठेचा असा वाटते. अंबर मला द्यायला पाहिजे. नामचिंतन केलं ना तो प्रकार देवाला आवडतो बर का. थोडं कुठं तरी कुजबुज होत होती, मला थोडा राग येत होता, पण आतला आवाज येतोय माझा की काही का असे ना कीर्तनात तरुण भाऊ बसलेत आहेत बिचारे. बोटवर मोजा जोगता राहतच किडा पाडतो त्याच ना विषय सोडी द्या. पण एक कीर्तन ऐकायला तरुण बसलेतच. नाही ते बराच गावेच ना तरुण नाही ते तरुण पोरे असं ते आम्ही कीर्तन करायला धोतरवाला ते का त्यासले असं वाटत आहे आपलं टाइमपास साधनच भेटी गेलो. बाकी ना कीर्तन करायचं काय एवढी इज्जत जात नाही, पण म्हणे ते पुरी इज्जत लेत असते. तुमचं इकडे येत होतो मी कार्यक्रमाला, आमचे सरांकडे येत होतो कार्यक्रमाला बरं का वडजीला. आणि नेमका पारोडाला उतरणं कोरोना पिरियड मध्ये कीर्तन होतं ते. हो. आणि तेव्हा सगळे ते सरकारी नियम होते बाई मास्क वगैरे लावायचं असं तसं. मी मास्क कधी लावला नाही, पण माझा फेटा असतो का हा मागचा फेटा आहे ना जरा जास्तीचा सोडतो मी आणि तोंड बांधून घेतो. मी गावात प्रवेश केला बऱ्याच लोकांनी बघितलं असेल मला. माझं तोंड बांधलेलं असतं. तुमच्या बापूसाहेबांना नाही माहिती मी तोंड बांधूनच प्रवास करतो. आता पारोडाला उतरणं तोंड बांधेल केस मोकळा होता. पारोडाला उतरणं एसटीना तपास करा म्हणे बळगावकडे जावाले 5 नंतर एसटी नंतर प्रश्न बुरावे असं पूर्ण बांधलेलं असतं माझं बाबा. आणि ते उपरनं सोडताच एक म्हणे पूर्ण रे पोरे आहे म्हणे तो पोरे असे मग गुच्चुकच राहायला पाहिजे. आता मिठी घे ना समजी घेऊन पोरे आहे बापू साहेब. तर ती नको विषयले सुरुवात काय हा इथला भारी असं काय करत तुला काय करणे कपाशी चाललंय काय का करे ना तुला काय करण्याची. पण शंका म्हणा हो शंका घुसली का माणूस किती खाली उतरतो बाबा. हो एक आमचे जुनी कीर्तनकार सांगायचे माणसाच्या मनात शंका घुसली की तो किती खाली उतरतो बापू साहेब. एक माणूस रस्ता तरी चालता चालता पाय बरी घ्या त्यांना शंका सांगतो बरं. चालता चालता पाय बरी घ्या पाय कुशील पुढे निघावा पाहिजे ना. पण काय काय लोक मनमा शंका घुसली का ते खरं खोटं करायला म्हणजे तयार राहतात. त्यांना मनमा शंका पाय बरी घ्या हाय गाय न होईल म्हैस होईल बैल होईल का मग आपलंच होईल. शंका कुशील निघातात काय वाद होता का. पण त्याला पाय भरेल त्यांनी पाय ना ते हातली कुशिली ना नेमकं कसा नाही बा शंका ना. बरं मग हात लगून ठीक होतं नाक लगून पोहोचलंय ना कसा नशे म्हणे. हा मग त्याला समजणार आई गाय म्हैस बैल नाही रे वो भाई आपलं बरं मग तिथं विषय का समजी घे. मग आता हात धुळटाने मोकळा व्हायचा जाम थोडे नाला वाहिला नाला मग हात पाय दवायला घ्या. आता हात पाय दवाई घ्यात मग ते पाणी लिहावं लागणार तोंडमा जे पाणी लिहिणं तोंडमा त्या नेमका भात ना कण सापडणार त्याला ते तू बापरे म्हणे भात ना कण कोण करणार होईल अहो नदी ना थोडी थोडी चालत घ्या. एक बाई भांडा कशी राहील म्हणे मावशी कोण शेत म्हणे तुम्ही म्हणे भाऊ मी मागेनचे म्हणे हा भात कोण करणार मला काय माहिती मी कोण करे मागेन का भात कोण करणार होईल शंका.
आता भात कोण करणार होई मग तोंड मा चालला घ्या मग आता स्वतःला पवित्र करणं पडेल मग गंगा स्नान करणं पडेल हुंडा मग पहिला गंगा स्नान पायी पायी हो चालली राहिना नेमकं हो उन्हाळ्या लागलेला होता याला कोरडं तोंड पडायला लागलं पाण्याची तहान लागली आता पाणी पाहिजे म्हणून इकडे तिकडे पाणी शोधतोय पाणी काय दिसत नाही पण एक मावशी कुटियामध्ये बसली होती त्या कुटियाच्या जवळ गेला त्या मावशीला म्हणे काकू आजी पाणी भेटेल का मला केव्हा म्हणे भाऊ या दादावर चिडा बट्टस मी चिडा उडावाली मी एक बाटली भरलंयस दुपार लागून चिडा उडावणार आता त्या बाटलीनं पाणी मला दुपार लागून तुरंत म्हणे बाटली खाली होगी मी आता घर जाईल मग म्हणे पाणी म्हणे भाऊ वाटे 2-2 कोस पाणी भेटत नाही तोंड कोरडं पडाय ना म्हणे आजी म्हणे एक पर्याय शिकू म्हणा म्हणे काय म्हणे म्हणा सोपारीन खडा शेव तोंड मा टाकले पण तोंड लेवा लावा रे म्हणे सोपारीन खडा तोंड मा टाकले ना 15 मिनिटं आजी सांगे गप्पा मारायला लागणार आजी म्हणे आजी 15 मिनिटं घ्यात म्हणे सोपारीन खडा कुठत बी नाही म्हणे येडा 6 महिना जाय पोडरानं मागाय कुठत नाही शंका माणसाच्या मनात दुसरी का माणूस लई खाली उतरतो राव लईच खाली उतरतो त्या पोरे म्हणे काले हौदी कशीतला भारी माहो काय करत होईल मग मी म्हणतो यातले टाइमपास करणं आहे आपले 5:15 वाजेल होतात अजून अर्धा तास टाइम शे म्हणतो आपला पण तिथला टाइम शे हा कारण तो 5:30 वाजेल होतात आणि आता 10:30 वाजले दोन्हीकडे अर्धा तास टाइम होता समजदार समजी हा काय करत असेल मग अजून शंका ना मग मी सुरुवात केली लग बग माझ्या रायाची लग बग माझ्या रायाची गरजे द्वारी जायाची अन गाडी घोंगराची आज तुरल्या वाऱ्याची गाडी घोंगराची आज तुरल्या वाऱ्याची गाडी घोंगराची आज तुरल्या वाऱ्या तू एक म्हणे मला असं वाटस म्हणे तू खंडेराव ना गाणं म्हणा ना तू गोंद यावी म्हणे मग मी अजून गाणं बदलवलं निघाली गट भरण्या ये मुनीला मला रे अडवू नको नंदलाला मला रे अडवू नको नंदलाला यारी अडवू नको नंदलाला बशी बशीच चाली टाकता जाऊ काय नाही कारण एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो जिथं पिशवी ठेवली एक काकू येऊन बसली जोरात रडायला लागली म्हणलं काकू मी एवढा 125 किलोमीटर तर हिरे मग थोडा आराम करू दे नाही म्हणे बाबा म्हणा इथलं चांगला परिवार होतं म्हणा पोरे इथला चांगला होता म्हणा तू सुद्धा ओलांडी नाही म्हणता मग लगीन कर पहिला मूल्यवाल घ्या त्या बायकोन काय खावाडा काय नाही तू 3 जायचंच म्हणे म्हणता मावशी तू पहिला तेडा बैल होता फक्त तो ना काय वय काही राहतात नाही म्हणे बाबा बराच फरक पडत जायचे म्हणता मग तू एवढं दुःख मना पण का बरं सांग राहिली काकू नाही म्हणे बाबा मला असं वाटणं तू ना बाली विलंबला शेत म्हणे मला असं वाटणं तू गुड्या विकत कसू हो लोक तर किसने काय बी अंदाज नाही टाकतात लई अनुभव येतो एकदा मी असं तोंड बांधून एक कोरोनामध्ये बोल नका कोरोनामध्ये मी प्रवास करत होतो आणि मस्त 55-60 वर्षाची माईवर चढली बरं का मी एसटीवर सीटवर बसलेलो एसटीच्या आणि माझ्या बाजूमध्ये बॅग ठेवलेली होती आता ती माय ना म्हणा केस बिस देखील ना बऱ्याच ठिकाणी गैरसमज होतो एक आवत नाही ती माय म्हणे दीदी थोडी सरट ना मला बसू द्या मी मनकडे ते तू काय आजीकडे देखू ठेवतो कसा दिदी होतो हा पण वेळेवर माणूस सावध होत नाही मनीषने त्या मृत्यू लोक मग पुन्हा पुन्हा कसं विठ्ठल देवाला आवडणारे प्रकार सांगतात हो
पहिला प्रकार सांगितला रात्रंदिवस नामचिंतन. मग साधकांनी सांगितलं नादबाबा, जर भगवंताला रात्रंदिवस नामचिंतन करणारा भक्त आवडत असेल तर आम्ही रात्रंदिवस नामचिंतन करायला तयार आहोत. तेव्हा साधकांना सांगितलं भैया हा पहिला नियम झाला, अजून पुढे ऐकायचंय तुम्हाला. मग रात्रंदिवस नामचिंतन करून तरीही देवाला नाही आवडणार का? आवडेल तो प्रकार, पण अजून दुसरा प्रकार करावा लागेल. तो म्हणजे कोणचा? तर नाथ बाबा सांगतात अभंगाच्या द्वितीय बाबा सांगतात तुळशी माळ. ऐक बोलू नका आता का बसा. म्हणजे गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करायचं. मग तुळशी माळच का हो? सोन्याची माळही सांगू शकले असते नाथ बाबा नाही का, पण दुसरा नाही सांगितलं, तुळशी माळच सांगितली. तुळशी माळच देवाला आवडते. तुळशी किती प्रिय आहे, तुळशी किती प्रिय आहे लक्षपूर्वक ऐका. उदाहरण देईल तुमच्या लक्षात येण्यासाठी. देवाच्या बायका किती होत्या? 16,000. कृष्ण भगवंताच्या बायका किती होत्या? 16,108 बायका. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो 16,108 बायका कोण आणि कशा? तर पूर्व इतिहास जर सांगायला गेलो तर पुन्हा एक तास कीर्तन पुढे सरकल आणि तेवढी आपली कॅपॅसिटी नाही. हो ना, आता तुमची बसायची ना माझी उभं राहायची. त्याच नावराई घेऊन ते मला सांग द्या. तुळशी माळ किती आवडते. समाज भरपूर जमलाय बरं बापूसाहेब. समाजाचा काही दोष नाहीये. मला अपेक्षा होती त्याच्यापेक्षा भरपूर समाज जमलाय. पण समाज न सांगे ऐकणारच ना सांगे किडा पाडणार बी घुशी येलेतच. त्यामुळे आम्ही जेवायला बसलो ना, भगवान पाटील आहेत का ते दादा आणि आमचे महाराज, आम्ही सगळे ताते आम्ही सगळे बसलो होतो. आणि आलो तेव्हापासून इतकी भारी चर्चा चालू होती. आमचे पाटील दादा म्हणत होते भगवान दादा नेमकं काय माळकरी सर्वात चांगलाच राहतस का? आमच्या दादांनी गोड उत्तर दिलं. मी पण कीर्तनात हेच सांगतो. मी आणि बरेच कीर्तनकारही सांगतात माळकरी नालायक नसतात. माळकरी नालायक नाही, नालायकच माळा घाललेले. तशीच गोष्ट होई झाली. स्वतः वायबार राहत नाही पण स्वतःच मग वायबार घुशी येते, त्यामुळे किडा पडतो. गेलो तर विषय पुढा लांबणार आहे, पण मी तरी पण सांगण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा प्रभू रामचंद्र 14 वर्षाच्या वनवासाला गेले, 14 वर्षाच्या वनवासाला गेल्याच्या नंतर सुरुवातीला जेव्हा प्रभू रामचंद्र निघाले, रामायणामधला विषय वनवासाला जाण्याच्या अगोदरचा, प्रभू रामचंद्रांना घ्यायला आलेले होते त्यांचे गुरु विश्वामित्र. घ्यायला आले त्यानंतर कोणत्या राक्षसाचा वध करायचा होता तो भाग मला सांगायचा नाही. मला फक्त एवढं सांगायचंय की एक शिडा बनून पडलेली होती अहिल्या माता, आणि अहिल्याला श्राप होता गौतम ऋषींचा स्वतःच्या पतीचा की तुझ्याकडे नवरा ओळखू आला नाही ना, कारण इंद्रदेव नवऱ्याच्या रूपात म्हणजे गौतम ऋषींच्या रूपात इंद्रदेव आलेले आणि शरीराला स्पर्श केलेला. म्हणून गौतम ऋषींनी सांगितलं तुला नवरा ओळखू आला आणि तुला माझा शाप आहे, तू शिडा होऊन पडशील म्हणजे दगड होऊन पडशील. अहिल्या मातेच्या लक्षात आलं पण मी चुकी केली, माझ्याकडे नवरा ओळखू आला नाही, पतिदेव ओळखू आले नाही, मला श्राप दिलाय मान्य, पर स्वामी काहीतरी उपश्राप द्या ना, मी शिडा बनून दगड बनून कुठवर इथं पडायचं. तेव्हा गौतम ऋषींनी सांगितलं काळजी करू नकोस, तू शिडा होऊन पडशील, पण जेव्हा भगवंत जगाचा मालक अवताराला येईल प्रभू रामचंद्र बनून त्याच्या पदस्पर्शाने तू श्री रूपात येशील. आणि जेव्हा प्रभू रामचंद्र येत होते त्यांच्या पायाची धूळ थोडीशी त्या दगडावर पडली आणि त्या दगडाची बाई झाली. दगडाची बाई झाली ही बातमी सगळ्या ब्रह्मचारी संन्यासी साधूंना कळली की प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने दगडाची बाई होते. साधू म्हणे आपण कटवर असं राहावा ना, आपणही दगड घ्या आणि देवाला सांगायचं या दगडांच्या आम्हाला बायका करून द्या. मग ज्या त्यांना पद्धत मग दांडगा साधूनी दांडगा दगड असा मरकड होई त्यांनी दाखला दगड, सगळे दगड घेऊन देवाकडे गेले. आता मला सांगा गुरुजींच्या समोर गेल्याच्या नंतर थरथर कापतो माणूस. जगाच्या मालकाच्या समोर जायचं इतकं सोपं आहे का? प्रत्येक साधूच्या हातात दगड होते, प्रत्येक साधूने आवाज दिला प्रभू रामचंद्रांना, देवा सांगायचं होतं आम्हाला बायका करून द्या दगडांच्या. काय सांगायचं होतं? बायका करून द्या. पण त्याच्या उलट शब्द निघाला म्हणे देवा आम्हाला बायका करून घ्या. हा बऱ्याच ठिकाणी उलट वच. एक पोरगा उन्हामनकडे सकाळ सकाळ मग मी आंघोळ बिंघोळ करी केस काढ राहतो पेटा बांधासाठी. तो पोरगा उन्हा त्यान माल दे म्हणा दे कृष्ण म्हणे बाबा म्हणतो काय म्हणे तुम ना बापने मला चहा प्यावा बोलावा म्हणे म्हणतो